हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल अनवेशा क्लासेस. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणजेच HCF आपण कसं फाइंड करायचं आहे. त्याचबरोबर हायेस्ट कॉमन फॅक्टर फाइंड करण्याच्या कोणत्या मेथड्स आहेत त्या सुद्धा मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हायेस्ट कॉमन फॅक्टर जाणून घेण्याआधी आपण कॉमन फॅक्टर म्हणजे काय हे समजावून घेऊयात. Common factor म्हणजेच if two or more numbers have the same number as their factors, those factors are called common factor. म्हणजेच काय, दोन किंवा दोन नंबर पेक्षा जास्त मध्ये एखादा नंबर त्यांचा कॉमन फॅक्टर असेल तर त्या नंबरला त्यांचा कॉमन फॅक्टर असे म्हटले जाते. आता हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणजेच काय, जे फॅक्टर्स आपले आहेत दोन किंवा दोन पेक्षा जास्त नंबर मधले त्यातला सर्वात मोठ्यात मोठा म्हणजे हायेस्ट नंबर जो असेल तो आपला कॉमन फॅक्टर झाला. आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करून HCF कसं फाइंड करायचं ते पाहणार आहोत. मी इथे फर्स्ट मेथडने तुम्हाला शिकवणार आहे. त्याचबरोबर ह्या मेथडमध्ये कोणत्या कोणत्या स्टेप मी फॉलो केल्या आहेत त्या सुद्धा मी इथे लिहून दिल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला HCF फाइंड करण्यासाठी खूप इझी जाईल. आपलं फर्स्ट एक्झाम्पल आहे फाइंड द HCF ऑफ 15 and 25. आपल्याला इथे 15 and 25 चा हायेस्ट कॉमन फॅक्टर काय आहे तो फाइंड करायचा आहे. आपली फर्स्ट स्टेप आहे फाइंड द फॅक्टर्स ऑफ गिवन नंबर. मी इथे तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून एक टेबल ड्रॉ केला आहे. त्या टेबल्स मध्ये प्रत्येकाचे दोन्ही नंबरचे स्टेप वेगळ्या वेगळ्या लिहिले आहेत, जेणेकरून तुम्हाला खूप लवकर लक्षात येईल. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला 15 and 25 चे पहिला फॅक्टर काय आहेत ते फाइंड करायचे आहेत. 15 आधी आपण 15 चे फॅक्टर फाइंड करूया. 1 into 15 कारण प्रत्येक नंबरचा 1 हा फॅक्टर असतो. 15 आता 15 ला आपल्याला 3 5s are 15. 3 5s are 15 म्हणजेच 15 चे फॅक्टर काय झाले 3 5 1 3 5 म्हणजे 1 3 5. त्यानंतर आपल्याला 25 चे फॅक्टर करायचे आहेत. 1 into 25 तर 25 ला आपण डिवाइड केल्यानंतर 5 5s are 25 म्हणजे 5 च्या टेबल मध्ये 5 5s are 25 म्हणजे 25 चे फॅक्टर झाले 1 and 5. इथे दोनदा 5 5 आले आहेत, पण आपण तो फक्त एकदाच घ्यायचा आहे. जिथे सेम नंबर रिपीट होत असेल तर आपण HCF फाइंड करताना तो नंबर फक्त एकदाच घेणार आहोत ह्या मेथड मध्ये. आपले 15 चे फॅक्टर्स आले 1 3 5 आणि 25 चे फॅक्टर आले 1 and 5. आता ह्या दोघांमध्ये 1 आणि 5 हे दोन फॅक्टर कॉमन आहेत, पण हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणजे मोठ्यात मोठा कॉमन म्हणजे मोठ्यात मोठा नंबर जो दोन्ही ह्याच्यामध्ये सेम आहे. 2 किंवा 3 इथे जेवढे क्वेश्चन्स असतील त्यामध्ये तो नंबर कॉमन म्हणजे सेम असला पाहिजे. 1 कॉमन आहे, पण त्यापेक्षा मोठा 5 5 हे कॉमन आहेत. मोठ्यात मोठा नंबर इथे आहे 5. तर आपला 15 and 25 चा कॉमन फॅक्टर झाला 5. म्हणजेच आपला आन्सर आला द हायेस्ट कॉमन फॅक्टर इज 5. द हायेस्ट कॉमन फॅक्टर ऑफ 15 and 25 इज 5. म्हणजे तिथे सांगितलेल्या स्टेप्स प्रमाणे आपण फाइंड द फॅक्टर्स ऑफ गिवन नंबर. सुरुवातीला आपण त्यांचे फॅक्टर फाइंड केले, त्यानंतर आयडेंटिफाय द कॉमन फॅक्टर्स. या दोघांमध्ये जे कॉमन फॅक्टर्स आहेत ते आपण आयडेंटिफाय केले. अँड द लार्जेस्ट ऑफ द गिवन नंबर कॉमन फॅक्टर्स इज द HCF ऑफ गिवन नंबर. म्हणजे जो लार्जेस्ट नंबर आहे तो आपला HCF झाला. आता आपण नेक्स्ट मेथड पाहूया, HCF बाय प्राइम फॅक्टरायझेशन मेथड. प्राइम फॅक्टरायझेशन मेथड HCF कसा फाइंड करायचा तो आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत. आपला क्वेश्चन आहे फाइंड द HCF ऑफ 32 and 24. आपल्याला इथे 32 and 24 चा HCF फाइंड करायचा आहे. इथे सुद्धा मी स्टेप्स दिले आहेत, त्यानंतर हे एक्झाम्पल सॉल्व्ह करून दिले आहेत. स्टेप्स मधून तुम्हाला आयडिया येतील की आपल्याला हे एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं आहे. आपली फर्स्ट स्टेप आहे फाइंड द प्राइम फॅक्टर्स ऑफ द गिवन नंबर्स बाय द रिपीटेड डिव्हिजन मेथड. प्राइम फॅक्टरायझेशन मेथड करण्यासाठी आपल्याला रिपीटेड डिव्हिजन मेथड खूप गरजेची आहे. त्याच्यामुळे रिपीटेड डिव्हिजन मेथड कशी आहे ते आधी आपण समजून घेतलं पाहिजे. चला आपण आधी यांचे रिपीटेड डिव्हिजन मेथडने फॅक्टर्स फाइंड करून घेऊयात. 32 आपण 2 ने डिवाइड केल्यानंतर आपला आन्सर आला आहे 16. 16 ला परत आपण 2 ने डिवाइड केल्यानंतर आपल्याला आन्सर मिळणार आहे 8. आपण 8
ला जेव्हा आपण 2 ने डिवाइड केलं तेव्हा आपला आन्सर आलं 4. म्हणजे 4 ला परत आपण 2 ने डिवाइड केल्यानंतर आपला आन्सर आलं 2. हे झाले 32 चे प्राइम फॅक्टर. नेक्स्ट आपण 24 चे सुद्धा सेम फॅक्टर फाइंड करणार आहोत. 24 ला 2 ने डिवाइड केल्यानंतर आपला आन्सर आलं 12. 12 ला परत आपण 2 ने डिवाइड करू शकतो, म्हणजेच आपला आन्सर आलं 6. 6 ला आपण परत 2 ने डिवाइड करणार, आपला आन्सर येणार आहे 3. 3 2s are 6. ही झाली आपली स्टेप नंबर 1. आपली स्टेप नंबर 2 आहे सर्कल दी कॉमन फॅक्टर्स. आपल्याला काय करायचं आहे, कॉमन फॅक्टर्स कोणते आहेत ते आयडेंटिफाय करून घ्यायचं आहे. आपण आधी दोन्ही नंबरचे फॅक्टर्स काय आहेत ते लिहून घ्या. प्राइम फॅक्टर ऑफ 32 म्हणजे हे जे सर्व नंबर्स आहेत हे 32 चे फॅक्टर्स आहेत. 1 2 3 4 5. 5 टाइम्स आपण 2 घेतले. त्यानंतर प्राइम फॅक्टर ऑफ 24 चे फॅक्टर काय आहेत 2 2 2 3. 3 टाइम 2 and 1 टाइम 3. तर सेकंड स्टेप मध्ये काय करायचं, जे कॉमन फॅक्टर आहेत दोन्ही मध्ये त्यांना आपण सर्कल करून घेऊया. 2 2 2 2 2 2. आता इथे 2 2 शिल्लक आहेत, पण इथे पुढे आपल्याकडे 2 2 नाहीत आणि इथे सुद्धा 3 नाहीये, त्याच्यामुळे हे सेम फॅक्टर नाहीत. 1 2 3. 3 टाइम्स 2 इथे दोन्ही नंबर मध्ये सेम आहेत. HCF ऑफ 32 and 24 करण्यासाठी जे कॉमन फॅक्टर आहेत दोन्ही नंबर मध्ये ते आपण लिहून घेऊया. म्हणजे 3 टाइम्स 2 इथे कॉमन आहे, म्हणजे 2 2s are 4. 4 2s are 8. म्हणजेच काय HCF ऑफ 32 and 24 is 8. चला आपण आता अजून एक एक्झाम्पल सॉल्व करून पाहूया. एक्झाम्पल आहे फाइंड द HCF ऑफ 44 33 and 110. आपल्याला इथे HCF फाइंड करायचा आहे 44 33 and 110 चा. आपण 44 चे प्राइम फॅक्टर काय आहेत ते फाइंड करूया. 44 ला आपण जेव्हा 2 ने डिवाइड करणार तेव्हा आपला आन्सर येणार 22. आता 22 ला सुद्धा आपण 2 ने डिवाइड करू शकतो, आपला आन्सर आलं 11. 11 ला आता आपण 2 ने डिवाइड करू शकत नाही, कारण 11 1s are 11. तर हे झाले आपले 44 चे फॅक्टर. नेक्स्ट आपण 33 चे फॅक्टर फाइंड करूया. 33 ला तर आपण 2 ने डिवाइड नाही करू शकत, मग आपण 3 ने जेव्हा 33 ला डिवाइड केलं आपला आन्सर येणार आहे 11. आणि 11 1s are 11. 33 चे फॅक्टर झाले 11 and 3. नेक्स्ट आपण 110 चे फॅक्टर काय आहेत ते फाइंड करूया. 110 ला जेव्हा आपण 2 ने डिवाइड करणार तेव्हा आपला आन्सर येणार आहे 55. आता 55 ला आपण 2 ने डिवाइड नाही करू शकत, 3 ने सुद्धा डिवाइड नाही करू शकत, तर 55 ला 5 ने डिवाइड करू शकतो. म्हणजेच 55 जेव्हा 5 ने डिवाइड करणार तेव्हा आपला आन्सर येणार 11. 11 1s are 11. म्हणजेच 110 चे फॅक्टर झाले 11 5 and 2. आता आपण प्रत्येक नंबरचे फॅक्टर्स काय आहेत ते लिहून घेऊया. 44 चे फॅक्टर आहे 2 2 and 11. 33 चे फॅक्टर्स आहेत 11 and 3. 110 चे फॅक्टर आहेत 2 5 and 11. आता आपल्याला ह्यामध्ये सगळ्यात कॉमन फॅक्टर कोणते आहेत ते आधी फाइंड करायचे आहेत. कॉमन फॅक्टर इथे 11 11 and 11. म्हणजेच यांचा कॉमन फॅक्टर आहे 11 आणि एकच इथे कॉमन फॅक्टर आहे आणि जो हायेस्ट नंबर आपल्याला इथे लिहायचा आहे, पण फक्त एकच आहे म्हणजे तोच नंबर आपला HCF असणार. HCF ऑफ 44 33 and 110 is 11. तर आजच्या व्हिडिओत आपण पाहिलं हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणजे HCF कसे फाइंड करायचे. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.